आयज हो असो एक बरो सगळ्यात म्हणजे एक चांगलो असो कार्यक्रम घडोवन हाडल्या बद्दल हांव तेंचे पयलीं धन्यवाद व्यक्त करता। आणि हो जो लढो आसा हो लढो केवळ भाऊसाहेब बांदोडकरांच्या नावापुरतो लढो ना। हो लढो जर आम्ही असं धरलं की हो भाऊसाहेब बांदोडकरांचे एक नाव दिवपाक लागून कोण तरी फुडें सरला आणि लढता असे जर कोण तरी विचार करता जाल्यार ते चुकीचे आसा। कारण हो लढो खरो म्हणजे संपूर्ण गोयच्या जनतेच्या अस्मितेचो लढो आसा, संपूर्ण गोयच्या जनतेच्या म्हणजे स्वाभिमानाचो लढो आसा। हे आम्ही जाणून घेवचे पडटले। कारण भाऊसाहेबाचे नाव केवळ एअरपोर्टाक दिले म्हणून आमचे कितें पोट भरतले किंवा आमकां कितें एक टायम गावता ते 2 टायम गावतले अशें ना। पण हेतून आमचो स्वाभिमान दडलेलो आसा, हेतून आमचं अस्तित्व दडलेलें आसा आणि गोरगरीब जनतेचे हेतून म्हणजे सगळे त्यांचे जे कितें श्रम दडलेले आसा हे आमकां जाणून घेवचे पडटले। भाऊसाहेब बांदोडकरांचे हे आंदोलन गेले आम्ही 3 वर्सां फुडें व्हरता। आम्ही वेगवेगळी निवेदनां आम्ही पंतप्रधानांक निवेदन दिल्ले आसा, मुख्यमंत्र्याक आम्ही वेळोवेळी निवेदन दिल्ले आसा। आता सुद्धा आम्ही सगळे जे मंत्री आसा तांकां आम्ही सगळ्यांक ह्या पद्धतीची निवेदनां भाऊसाहेब बांदोडकरचे नाव दिवचे हेची सगळे मंत्र्यांक आम्ही निवेदनां पावयल्ली आसा। आणि आम्ही ह्या जे आमदार उरलेले आसा बाकी त्या आमदारांक सुद्धा आम्ही सगळ्यांक निवेदन तयार केल्ली आसा आणि ती आम्ही आता ह्या 2 ते 3 दिवसात आम्ही ती सगळ्यांक पावयतले। तसेच एक निवेदन आम्ही सरपंचांक केल्ले आसा, सरपंच प्रत्येक विलेज पंचायतीच्या सरपंचाक आम्ही केल्ले आसा आणि आम्ही ह्या निवेदनात मागणी केला सरपंचांकडे की तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या पंचायतींनी तुम्ही एक ठराव घ्या आणि त्या ठरावात तुम्ही भाऊसाहेब बांदोडकरांचे नाव हे आंतरराष्ट्रीय विमानतळाक मेळचे असो ठराव घ्या असे आम्ही त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली आसा आणि हे आम्ही सगळ्या पंचायतींक पावयतले। आता आम्ही ह्यो जवळजवळ 9 प्रत आम्ही मांद्र्याच्या सगळे आमचे पुढाकार घेतलेले जे कार्यकर्ते आहात त्यांना आम्ही दितले आणि ती ते प्रत्येक 9 पंचायती मांद्र्या मतदारसंघाचे असो थंय पावोवचे अशी हांव रिक्वेस्ट करता। कारण आम्ही पेडण्यान उमेश आसा किंवा आम्ही जे काही सगळे जण पेडण्यान वावरतात ते बी आम्ही पेडण्याच्या सगळ्या पंचायतींक पावयतले। सांगपाचो मुद्दो म्हणजे भाऊसाहेब बांदोडकरांच्या बद्दल आज प्रत्येक जण जसे मिलनान म्हटल्या प्रमाणे की आणि कोणाकोणाचे नाव मधी घुसडले वयता। आमकां नाव घुसडल्या बद्दल कांयच वाईट ना, कारण प्रत्येकाक दिसता की बाबा हेजे नाव येवचे तेजे नाव येवचे, आम्ही तेजे बद्दल काय म्हणिना येवचे। पण पुढच्या वर्षी 2023 लक्षात घ्या, भाऊंच्या महानिर्वाणाक 50 वर्षां जातात। महानिर्वाणाच्या 50व्या वर्षी अशीच भव्य दिव्य अशा स्वरूपाचे त्यांचे मेमोरियल या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नावाच्या रूपान उभे करण्यासाठी प्रयत्न करूया। जे देश आसा त्या प्रत्येक देशातले जवळजवळ संविधान वाचलेले आसा, पूण भारतातले संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान बरयल्ले आसा ह्या तोडीचे संविधान म्हणटा आपणाक खंयच्याच देशाचे पसंतीक पडलेले ना। आणि ह्याच्या फुडें वचून ते सांगतात की जर हे संविधान म्हणजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान संविधान बरयलें आसा हे आख्ख्या जगाचेर जर लागू करीत जाल्यार सद्याच्या तारखेन ज्यो समस्या निर्माण जाल्ल्यो आसा जश्यो आतंकवाद म्हणा किंवा बेकारी म्हणा किंवा तत्सम ज्यो समस्या आहा ह्यो समस्या केवळ मात्र 5 वर्साच्या अवधीन त्यो सुटाव्यो जातल्यो अशें तेंचें म्हणणें आसा। आता जेन्ना हे अशा तरेचे वक्तव्य करता तेन्ना भारतान जे कांय लोक असे सांगतात की भारताचे संविधान हे जुने जाल्ले आसा ते आता लागू दवरपाचें ना, नवीन संविधान येवंक जाय, हांकांय खरें म्हणजे जाल्यार सणसणीत चापराक आसा। आमचे दुर्दैव अशें आसा जसो एक सुप्रीम कोर्टाचो जज त्यांनी रिटायर जावन एका प्रेस कॉन्फरन्सान सुद्धा ही गोष्ट उल्लेख केल्ली आसा।